नमस्कार. माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे खूप मनापासून स्वागत. आज आपण ओरिगामी राजहंस कसा बनवायचा ते शिकणार आहोत. त्यासाठी आपल्याला 490 पीसेस लागणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी हा 30 पीसचा बेस बनवायला शिकवला होता. आज आपण इथूनच पुढे बनवणार आहोत. या 3 लाईन्स पूर्ण झाल्या होत्या. आता आपण चौथी लाईन बनवून घेऊ. अशा प्रकारे 10 लाईन पूर्ण झाल्यानंतर आपण आता पंख कसे बनवायचे ते बघूया. बारा पीसेस सलग लावून घेऊ. नंतर 3 पीसची जागा सोडून पुन्हा 12 पीसेस लावून घेऊ. आता ह्या 12 पीसवर 11 पीसेस लावून घेऊ. असे एक एक कमी करत वर लावत जायचे आहे.
शेवटी वर एक पीस येईल. दुसऱ्या बाजूला सुद्धा असेच करून घेऊया. आता दोन्ही पंखांना बाहेरील बाजूस गोलाकार दिसेपर्यंत आतील बाजूनी जरासा दाब देऊया. आता मगाशी सोडून दिलेल्या 3 पीसच्या जागी 3 पीस लावून त्यावर 2 मग त्यावर 1 अशा प्रकारे लावून घेऊ. ही आपली मागची बाजू तयार झाली. आता पुढील बाजूसाठी सुद्धा मोकळ्या सोडलेल्या जागी 3 मग 2 मग 1 पीस लावून घेऊ. मानेचा भाग बनवण्यासाठी उरलेले सर्व पीसेस एकमेकांमध्ये अडकवून घेऊ. हा मानेचा भाग आता पंखांच्या मध्ये अडकवून त्याला मानेचा आकार देऊया. गुलाबी रंगाचा एक पीस घेऊन तो मानेच्या सर्वात टोकावर लावू, म्हणजेच ती चोच वाटेल. झाला आपला राजहंस तयार.